आज आपण फोडणीचे वरण करायला शिकणार आहोत। खूपच सोपी रेसिपी आहे आणि सगळ्यांच्या घरात बनणारी रेसिपी आहे। तर चला आज पाहूया आपण फोडणीचे वरण। तर त्यासाठी आपण इकडे घेतलेले आहे 1 कप तुरीची डाळ आणि 1 कप मुगाची डाळ। हे दोन्ही समान प्रमाणात आपण घेऊन टाकूयात आणि तर ते आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत अगोदर। आता हे आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहे। तर त्यासाठी आपण आता हे शिजवण्यासाठी कुकरला 4 ते 5 शिट्ट्या घेऊन शिजवून घेऊ। तर चला ही आपली डाळ शिजलेली आहे। त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य 1 टेबलस्पून राय, 1 टेबलस्पून जिरा, चिमूटभर हिंग, चवीनुसार मीठ आणि 1 टेबलस्पून हळद आणि तसंच 1 बारीक चिरलेला टोमॅटो, 2 हिरव्या मिरच्या, 3-4 लसणाच्या पाकळ्या आणि 7-8 कढीपत्त्याची पाने। एवढं सगळं आपल्याला फोडणीला द्यायला आपण वापरणार आहोत। तर त्याचबरोबर आपण 1 पळीभर ह्याच्यामध्ये तेल टाकणार आहोत। आता तेल थोडंसं तापून द्यायचं। चला इथे आपलं तेल तापलेलं आहे। त्याचबरोबर आपण बघायचं असेल तेल तापलंय की नाही, तर थोडीशी राय आपण टाकून बघायची। राय चांगली तडतडून द्यायची। राय तडतडली आहे म्हणजे आपलं तेल चांगलं तापलेलं आहे। तर त्यानुसार आपण राय टाकायची। राय टाकल्यानंतर आपण इथे जिरं टाकून घ्यायचं। चांगलं हे तडतडून द्यायचं। तडतडून दिल्यावरती आपल्याला लसणाच्या पाकळ्या ज्या होत्या त्या टाकायच्या आहेत। थोडंसं ते शिजून द्यायचं आहे तेलामध्ये, म्हणजे तेलाला चांगला फ्रेग्रन्स येतो, फोडणी पण छान उत्तम होते त्यामुळे। त्याचबरोबर कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या टाकून द्यायच्या। तेच आपण चलीच्या सहाय्याने हलवून घ्यायचं ते। आता इकडे आपण बघत आहोत तर लसूण पण शिजलेलं आहे। मग त्याच्यानंतर आपण हळद, चिमूटभर हिंग ते सगळं तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि एक बारीक आपल्याला यानुसार फोडणीला मस्तपैकी एक सुगंध सुटलेला आहे। त्याचनुसार आता आपण डाळ फोडणीला देणार आहोत। त्या अगोदर डाळ मस्त अशी पाण्यामध्ये हलवून घ्यायची आहे। आपण ही डाळ फोडणीला देणार आहोत। आपल्याला लागेल तेवढं पाणी याच्यामध्ये घेऊन पाणी तुमच्याप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता, तुम्हाला लागेल एवढं। तुम्हाला जशी डाळ थिक हवी आहे, परत पातळ हवी आहे, त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त पाणी घेऊ शकता। आपली अशी फोडणीचं वरण आपण झालेलं आहे। आता त्यानुसार आपण मीठ टाकणार आहोत आणि आता ह्याला उकळी येईपर्यंत मस्तपैकी ह्याला मस्त उकळी आली तर त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये वरून कोथिंबीर सोडायची आहे। ते आपण लास्टला सोडणार आहोत। त्याला आता इथे डाळीला मस्तपैकी उकळी आलेली आहे। तर आपण इकडे मस्तपैकी वरून कोथिंबीर अशी टाकणार आहोत आणि अशी चविष्ट तुम्हाला डाळ तयार झालेली आहे। ही अशी मस्त डाळ तयार झालेली आहे। ही तुम्ही मस्त गरमागरम भातासोबत सर्व करू शकता। तर
तर ही आजची तुम्हाला रेसिपी आवडली असेल, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.